शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती कशा पद्धतीने भरावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। सुरुवातीला आपण या व्हिडिओखाली एक लिंक दिलेली आहे MDM ॲपची। ती ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि ओपन करा। ओपन केल्यानंतर आपल्याला हे असे लोगो या ठिकाणी दिसेल बघा। ही MDM ॲप याला ओपन केलं। ओपन केल्यानंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचे पर्याय राहतील। हे रोजची दैनंदिनी, स्टॉक आवक, रोजचे दैनंदिनी आणि स्टॉक आवक ज्या दिवशी माल आपल्या शाळेत येईल त्या स्टॉक आवकमध्ये भरावा। तर रोजची दैनंदिनी याला क्लिक केल्यानंतर हे आपण या ठिकाणी कशा पद्धतीने भरायचं, आता 1 ते 5 असेल किंवा 6 ते 8 असेल तर त्या ठिकाणी या पद्धतीने भरता येईल। हे पहिली वर्ग, हजर विद्यार्थी, आहार लाभार्थी हे दोन्ही टाकायचे। दुसरी याच पद्धतीनं तिसरीचं, याच पुन्हा चौथी, पाचवीचे हजर विद्यार्थी। यानंतर आजचा जो मेनू आहे, जे आपण डाळ वापरलेली आहे, कोणती मूग डाळ, तूर डाळ का चवळी, ते आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे। तर या ठिकाणी ते दाखवतील। तर आजचा मटकी आहे म्हणून या ठिकाणी मी मटकी निवडत आहे। हे बघा या पद्धतीने। यानंतर माहिती तपासा असं म्हणून दिलेलं आहे। तर या ठिकाणी आपण जी भरलेली माहिती पुन्हा एकदा आपल्याला बघता येईल। हे बघा या ठिकाणी आपलं शाळेचं उडायश नंबर, नाव या ठिकाणी दाखवलं जातं। तर या ठिकाणी ही माहिती पुढं पाठवा असं खाली ऑप्शन आहे, ते आपण या ठिकाणी खाली पहा। आता 1 ते 5 माझं 1 ते 5 असल्यामुळे 1 ते 5च भरले, 6 ते 8चं 0 दाखवत आहे। आता ही माहिती पुढं पाठवायची, ओके। माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली, ओके। बघा हे या पद्धतीनं ही माहिती आपली दररोजची ऑनलाईन भरता येते ना। आपल्याला शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवर भरता येते। तर आपण भरून त्या ठिकाणी मोबाईलवरच ही माहिती भरू शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।